नमस्ते. मी आता ओव्हनमध्ये गाजरचा हलवा करून दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. हा गाजर आहे, किसून घेतलाय अर्धा किलो. त्याच्यासाठी हे दूध आहे, अर्धा लिटर आहे. हे काजू बदाम मनुका आहे, म्हणजे 2-2 3-3 चमचा घेतलेले आहेत. म्हणजे जसे आपल्याला पाहिजे ना तसं घ्यायचं. हे वेलची पावडर आहे, 1 चमचा घ्यायची आहे. हे घी आहे 2 चमचा. ही साखर आहे पाव किलो. हा खवा आहे 200 ग्राम. आता मी कसं करायचं ते दाखवते. आम्ही माझा नवीन ओव्हन घेतला आहे ना, त्याच्यामधला हा भांडा आहे. आणि मी आज तुम्हाला हलवा ओव्हनच्या भांड्यामध्ये करून दाखवते, म्हणजे ओव्हनमध्ये करून दाखवते. एक हलवा मी दाखवला आहे करून. हा पहिला गाजर याच्यामध्ये घ्यायचा भांड्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे सर्व दूध ओतायचं आहे. हे दूध पण अर्धा लिटर आहे, गरम करून घेतलेलं आहे. हे सर्व दुधामध्ये आहे ना, असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि सारखं करून आहे ना, आता हे ओव्हनमध्ये ठेवायचं पहिलं. आता मी हे सगळं मिक्स केलं आहे ना, गाजर आणि दूध, ते आता मी ओव्हनमध्ये ठेवते. हा ओव्हन आहे माझा. हा ओव्हन आता हे त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवते बरोबर. हे डेझर्टचं ऑप्शन आहे. हे 1 आहे ना, इथे 7 नंबर येईपर्यंत हे आपल्याला बटन दाबत राहायचं आहे. आता आम्हाला हा 4 जणांना पुरेल ना हलवा, म्हणून आपण 4 वर सेट करायचा. आता या बटनावर स्टार्ट करायचं. आता याच्यावर जेवढे दिसतात आहेत ना, तेवढी मिनिटं शिजायला लागेल. आणि हे कसं आता चालू झालंय ना, तो मध्ये मध्ये थांबेल. थांबला की आपण बाहेर काढायचं आणि हलवायचं. त्याच्यानंतर परत थांबेल. ते आपल्याला सर्व साहित्य टाकायचं आहे ना, त्याच्यासाठी तो मध्ये मध्ये थांबतो. आता थांबल्यावर आहे ना, मी तुम्हाला दाखवते. हे 34 मिनिटावर थांबलाय. आता मी खोलते. आता हे सारखं करून आहे ना, ढवळून हे परत ठेवायचं आहे. आता हे परत ठेवूया आपण. आता हे परत स्टार्ट करते. आता हे 20 मिनिटावर थांबलाय. आता मी खोलते. तर याला बाहेर काढते. आता हे सगळं हलवून घेते मिक्स करून. सर्व सुकलंय दूध आणि शिजलंय पण ते चांगलं. आता याच्यामध्ये आहे ना, सगळं मिक्स करून परत ठेवायचं. आता याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट घेतले ना, हे नाही टाकायचे आहे. हे बाकीचं सगळं साखर घी वगैरे सर्व टाकायचं आहे. ही साखर टाकते. आता हा खवा टाकते. आता घी टाकते. आता हे सगळं मिक्स करून आहे ना, परत ओव्हनमध्ये ठेवायचं आहे.
झाला ना मिक्स. आता हे सर्व मिक्स झालं आहे. आता हे परत ओव्हनमध्ये मी ठेवते. आता असं परत ओव्हनमध्ये ठेवायचं आणि चालू करायचं. आता 20 मिनिटं राहिले आहेत. 20 मिनिटांमध्ये आपला हलवा तयार होईल. आता आपण मिक्स करून बंद केला होता ना, तो आता 7 मिनिटावर थांबला आहे. आता परत काढून आहे ना, परत ते मिक्स करूया. हे बघा कसं झालंय ते. आता मी हे हलवते. आता याच्यात हलवून आहे ना, आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकते. एक चमचा वेलची पावडर आहे. आता हे परत ठेवायचं आहे. आता मी परत ठेवते त्याच्यामध्ये आणि बंद करते. आता परत स्टार्ट करायचा. आता खाली 7 मिनिटं राहिली आहेत. आता हे झालंय आपला. आता काढते. आता मी हे काढून घेते बाहेर. हे बघा असं सगळं झालेलं आहे. हलवा मस्त झाला आहे. आता मी तुम्हाला ढवळून दाखवते कसा आहे तो. हे बघा मस्त छान झाला आहे. आता हे त्याच्यामध्ये आहे ना, हे सगळे मिक्स करायचे. हे काजू, बदाम आणि हे सगळं असं मिक्स केलं आहे. आता काढून दाखवते. गाजरचा हलवा आपला छान झाला आहे. आणि तो पण मी ओव्हनमध्ये बनवला आहे. त्याला 53 मिनिटं लागलीत बनायला. आपण पण असा बनवा मस्तपैकी आणि छान झाला आहे.